अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त कुडाळमध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी एकाच बॅनरखाली आली होती. यावेळी भविष्यातील राजकीय गणितांबाबतचं भाष्य उपस्थित नेत्यांनी केलं. ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यात राजकीय उलथापालथीवरून चांगलीच जुगलबंदी रंगली. पाहूया. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज महाविकास आघाडी म्हणून एकत्र या ठिकाणी काम करत आहोत. आज व्यासपीठावर सुद्धा महाविकास आघाडीचे सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. भविष्यातले सुद्धा काही लोक आमच्यावर असतील ते सुद्धा व्यासपीठावर आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण काम करत असताना खरं तर आज अमित सावंतांवर जबाबदारी आहे की महाविकास आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकत्र ठेवण्याची. आणि खरं तर आज सगळेच पक्ष एकत्र आलेले आहेत आणि आमच्या अमित सावंत जबाबदारी देण्यासाठी सुद्धा राजेंद्री सुद्धा स्वतः या ठिकाणी आले. आणि ही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची आपातपूर्ण गोष्ट आहे की एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं, एखाद्या कार्यकर्त्याला शुभेच्छा, आपण सगळे मंडळी एकत्र या ठिकाणी आलो आणि ही अशाच गोष्टी असंच राजकारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. निवडणुकीच्या वेळी राजकारण आणि बाकीच्या वेळी एखादा कार्यकर्ता काम करत असेल, एखाद्याची व्यक्तिशा संबंध असतील तर त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे आणि ते आपण निश्चितपणे जाऊया. मी आज या ठिकाणी उभा आहे तो किंवा या ठिकाणी मी आज आलोय फक्त अमितच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलोय. वैभव नाईक आता आपण सगळ्यांना बोलवलं पण आपण कुठे आहात, म्हणजे आता नक्की आपली परिस्थिती पुढे काय आहे हे आपल्या सगळ्यांना आता कारण काल सर्वे आला. मी ह्या विषयात येणार नव्हतो कारण आपण एखादा कार्यक्रम एका वेगळ्या पद्धतीने जायला पाहिजे, परंतु काल एक सर्वे आला त्या सर्वेमध्ये काय झाले ते आपण बघितलंय. तेव्हा आज परिस्थिती अशी आहे की आता इथे कोण आहे आणि कुठे कोण जाईल हे सांगणं कठीण आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष हा या जिल्ह्यातलाच नाही तर राज्यातलाच नाही तर देशातला जगातला मोठा पक्ष आहे आणि म्हणून सगळेजण आपण माझ्या पक्षातर्फे, माझ्या महाशक्ती, माझ्या फॅमिलीतर्फे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी मनापासून मी अमितला शुभेच्छा देतो. त्याच्या मनोकामना म्हणजे त्याच्या राजकीय ज्या इच्छाशक्ती असतील पण जोपर्यंत वैभव आहे तोपर्यंत पूर्ण होणार नाही. लक्षात घ्या कारण एक मतदारसंघ एक आहे, त्या मतदारसंघ तरी वाढायला पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. सावंतवाडी त्यामुळे त्याने सावंतवाडी देऊ देत माझी इच्छा आहे सावंतवाडी. त्यामुळे हाल काय होणार नाही, काळजी करू नको. आपण सगळ्यांचा बंदोबस्त व्यवस्थित करू, आपण सगळ्यांनी मिळून काय काळजी करण्याचं कारण नाही अजिबात. काय त्यांना शिक्षण देत राहू देत, आपण तसं एकदम चांगलं काम करू. काय काळजी करू नका, एकदम कार्यक्रम एकदम चांगला करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.